या ठिकाणी आम्ही जो रस्त्याचं जो आंदोलन करतो आहे, या ठिकाणी आम्ही बघितलं की पावसाळ्यातच ह्या सरकारने काम केलं आहे. जर ह्या सरकारला हे जो खड्डे दिसत नाही तर काय म्हणायचं. आज चतुर्थी आली, चतुर्थी सणासाठी जी लोक मुंबईहून बाहेरसून लोक येणार, ह्या दलदल चिखलात बघून काय हे होणार. खरं तर ह्या गावाचं नाव बदनाम होणार आहे. त्याच्यामुळे सरकारला आम्ही सांगू इच्छितो की 15 दिवसात जर ह्या सरकारने ही खड्डे बुजवले नाही तर 16 तारीखला संपूर्ण ह्या रस्त्यावर आम्ही झाडं वृक्षारोपण करण्याची लावणार आहे. आणि जे जे खड्डे आहे, आज नुसतं आम्ही बघितलं ज्या ठिकाणी मराठा फ्रंटचे अध्यक्ष आरोस्कर यांच्यानी ज्यावेळी सरकारला निवेदन दिलं, फक्त डोळ्याची झाग आमच्या येण्यासाठी फक्त खडी टाकली आहे. ही खडी नुसती टाकून काय फायदा नाही त्याचा. जर सरकारने खरंच करायला केलं पाहिजे होतं. आणि दुःख मोठं दिसतं की हा भाजपचं सरकार आहे. भाजपच्या सरकारामुळे जे असे खड्डे पडतात आणि आम्हाला वाटलं होतं जे भाजपच्या सरकारात जे रस्ते चांगले व्हायला पाहिजे होते ते कुठेच दिसत नाही. म्हणून हे उदाहरण ह्या रस्त्याचं बघा. आणि आज दुसरे खड्डेच पडलेले आहे, तर ह्या भाजपच्या सरकारामुळेच हे खड्डे झाले आहेत. कुडकर अशी तमाम जी मंडळी या ठिकाणी आहेत, हा एकच आम्ही इशारा देऊ शकतो की या ठिकाणी की परत हा रस्ता अशाच परिस्थितीमध्ये राहिला तर रिपब्लिकन पक्ष याच रस्त्यावर उतरून उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल, अशा पद्धतीचा आमचा इशारा आहे.